आत्ताच आम्ही बघा मग म्हणजे आत्ताच म्हणजे अर्धा तास झालो नाश्ता बिष्टा केला कराड्या घेऊन परी आहे बघा. आता दूध पिशवी घेतलं. दूध पिशवी तर घेऊची लागतं तुमका माहीतच आहे. तर आज बघा 17 जुलै हा. तर लाईव्हचं कारण ह्याच की गेल्या जूनमध्ये इल्यावरती आम्ही गेल्या जूनमध्ये इल्ला तेव्हा मी म्हटलं होतं परीक प्रॉमिस केल्यासारखा की जर सुट्टी पडली लागून इली तर आषाढी एकादशीक लावणी लाव घ्याव्या. तर आमचं योगायोग बघा म्हणजे नशीब म्हणा लावणी पण लावची बाकी अजून 2-4 जणांची म्हणा किंवा 2-4 कोपऱ्याचे लावचे बाकी आहेत. आताच आमचे एक काका भेटले होते घरचे बसलेत तगडे डेपोमध्ये. तर बॅग ठेवून तर आम्ही जरा आकडे दूध घेऊ गेला. तर ताच सांगायचं ताच की आज निमित्त बघा आज आषाढी एकादशी आहे आणि आज आम्ही आषाढी एकादशीच्या दिवशीच आम्ही बघा गावात पोचलो. आम्ही कोकण रेल्वे तर तुमका ह्यो पूर्ण व्हिडिओ म्हणजे आम्ही निघाल्यापासूनचो कालचो प्रवासाचो किंवा आता पुढे आमका काय लावणी करू भेटतली तर त्या सगळा तुमका सविस्तर व्हिडिओ एक पुढच्या 5-6 दिवसात म्हणा एक आठवड्याभरात मी मुंबई केल्यावर लोड करेन. तर त्याच्यासाठीच मी म्हटलं लाईव्ह जाऊन सांगूया. तर सगळ्यांका मी एक रील टाकून शुभेच्छा दिलेच आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांका आषाढी एकादशीचो हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया बाय. येवा कोकण आपलोच असा. टेक केअर काळजी घ्यावा.